प्रायोजक आहेत गोकुळ, गोकुळ दूध आणि दुग्ध उत्पादने। आपल्यापैकी अनेक जण चहा प्रेमी आहेत। अनेकांना चहा आवडतो, पण काहींना सिगारेटचे व्यसन असणाऱ्यांना लोकांना चहा सोबत सिगारेट घ्यायला आवडतं। अनेक जण आवडीने एका हातात चहा आणि हाताने सिगारेट ओढतात। पण तुम्हाला माहिती आहे का, चहा सोबत सिगारेट घेणं किती धोकादायक आहे? आज आपण याच विषयी जाणून घेणार आहोत। नमस्कार, मी जुईली आणि आपण पाहताय कोकण 7 लाईव्हचं बेटर लिव्हिंग। चहासोबत तुम्ही काय खाता यावरही अनेक गोष्टी अवलंबून असतात। ताणतणाव हलका करण्यासाठी अनेक जण व्यसनाच्या आहारी जातात। अशातच अनेकांना सिगारेटचा झुरका मारत चहा पिण्याची सवय असते। मात्र हीच सवय आरोग्याला त्रासदायक ठरू शकते। तंबाखूच्या सेवनामुळे कॅन्सरचा धोका वाढतो। मात्र चहा आणि सिगारेट एकत्र प्यायल्याने गळा आणि पोट या दोन्ही अवयवांचं मोठ्या प्रमाणात नुकसान होऊ शकतं। सिगारेट सोबत गरम चहा पिण्याची तुम्हाला सवय असेल तर यामुळे अन्ननलिकेचं नुकसान होऊ शकतं। सोबतच या घातक सवयींमुळे अन्ननलिकेचा कॅन्सर बळवण्याची शक्यता 5 पटींनी वाढते। सिगारेट बरोबर चहा घेतल्याने निकोटीन आणि कॅफीन दोन धोकादायक पदार्थ एकत्रपणे शरीरात प्रवेश करतात। यामुळे कॅन्सर होण्याची शक्यता जास्त प्रमाणात वाढते। गरम चहा आपल्या एसोफॅगल टिश्यूंना प्रभावित करत असतो आणि त्यासोबतच धूम्रपान केल्याने एसोफॅगल कॅन्सर होण्याचा धोका आणखीन वाढतो। संशोधनातून चहामुळे ट्यूमर सारखे आजार दूर होतात असं समोर आलंय। मात्र जर तुम्ही गरम खाद्यपदार्थ आणि पेयांसोबत स्मोकिंग करत असाल तर गळ्याचा इसोफेगस खराब होतो। यामुळे झालेल्या अनेक संशोधनातून चहामुळे ट्यूमर सारखे आजार दूर होतात असं समोर आलंय। मात्र जर तुम्ही गरम पदार्थांबरोबर आणि पेयांसोबत स्मोकिंग करत असाल तर गळ्याचा इसोफेगस खराब होतो। सिगारेटचं व्यसन आरोग्यासाठी खूप धोकादायक आहे। यामुळे आपण अनेक आजारांना निमंत्रण देतो। त्यामुळे सिगारेट डॉक्टर असो की इतर कोणीही सिगारेट न पिण्याचा सल्ला देतात। पण सिगारेटचं व्यसन असणारे लोक दिवसातून कित्येकदा सिगारेट ओढतात। तुम्ही अनेकदा पाहिलं असेल की चहा टपरीवर अनेक लोक चहा सोबत आवडीने सिगारेट ओढतात, पण त्यांना या गोष्टीची जाणीव सुद्धा नसेल की चहा सोबत सिगारेटचं सेवन किती धोकादायक ठरू शकतं। आता चहा सोबत सिगारेट ओढल्याने काय होतं तेही पाहूयात। चहा सोबत सिगारेट ओढल्याने कॅन्सरचा धोका वाढतो। जसं की सिगारेटमध्ये अनेक प्रकारचे टॉक्सिन असतात, तसंच चहा सोबतही अनेक प्रकारचे टॉक्सिन असतात जे आरोग्यासाठी चांगले नसतात। अशात जर तुम्ही चहा आणि सिगारेटचे एकत्र सेवन करत असाल तर कॅन्सरचा धोका वाढू शकतो। आता सिगारेट ओढण्याचे दुष्परिणाम कोणते? तर सिगारेटचं सेवन आरोग्यासाठी हानिकारक आहे। त्यामुळे सिगारेट कधीच पिऊ नये, कारण सिगारेट पिल्याने लंग्स आणि किडनी खराब होण्याची जास्त शक्यता असते। यामुळे किडनीचे आजार किंवा कॅन्सर सारखे आजारही होऊ शकतात। सिगारेटच्या सेवनामुळे इम्युनिटी कमी होते। त्यामुळे तुम्हालाही चहा सोबत सिगारेट ओढायला आवडत असेल तर ही सवय आताच थांबवा, कारण प्रश्न तुमच्या आरोग्याचा आहे। आता इथंच थांबतोय। पाहत रहा कोकण 7 लाईव्हचं बेटर लिव्हिंग। गोकुळ, गोकुळ दूध आणि दुग्ध उत्पादने।